तो एकटा विचार घाबरलेला. बोला बघ देखील आता आपण त्याला बघितलं तर आहे म्हणजे तिथे. आहे तिथे आहे आणि तो घाबरलाय. तर आपण जरा त्याचा आपण फायदा उचलला पाहिजे. तर आम्ही बाईकने गेलो. बाईक बंद केली. जी बाईक होती त्याला हेडलाईट नव्हती आणि स्पीकर होता आमच्याकडे. स्पीकर एका झाडाला आम्ही टाकला. त्या स्पीकरवरती 2दा आम्ही वाघाचे डरकाळीचे आवाज लावले. तर त्याची जी रिएक्शन होती तो पहिला असा नॉर्मल होता कारण त्याला माहिती आहे कोणतरी घ्यायला येईल. वाघाचा असा डरकाळीचा आवाज आला. तो एका ठिकाणी शांत उभा राहिला. अजून 2-4 वाजायला तो जोर जोरात देवाचं नाव घेत होता. परत वाजायला शिळा घालायला लागला. घाणेरडे इथे लोक असेल ना माझ्याकडे या माझ्याकडे ये ते असं आहे तसं आहे. एकावर नंतर बोलू पैसे मुस्कल नको बघा आपण जाऊया ओव्हर झालं नको लहान होता असं. गाडीवरनं आम्ही घेऊन आलो. जसा आम्ही त्या घराजवळ पोहोचलो तेव्हा आम्ही घाबरलो.